Subscribe now and press the bell icon. Never miss an update. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे मार्किंग मीडिया आणि मार्किंग. पहिल्यांदा आपण मार्किंग मीडिया बघणार आहोत, त्यानंतर आपण मार्किंग बघणार आहोत. मार्किंग मीडिया जॉबच्या सरफेसवर केलेली मार्किंग स्पष्ट दिसावी यासाठी ज्या मिश्रणाचा पातळ थर सरफेसवर देतात त्याला मार्किंग मीडिया किंवा लेआउट मीडिया म्हणतात. मार्किंग मीडियाचे एकूण 4 प्रकार आहेत. त्यामधील पहिला प्रकार आहे व्हाईट वॉश. व्हाईट वॉश तयार करण्यासाठी खडूची पावडर आणि पाणी या दोन्हीचा मिश्रण करून व्हाईट वॉश तयार करतात. याचा वापर रफ सरफेसवर करतात. जास्त ॲक्युरसी पाहिजे असेल तर या व्हाईट वॉशचा उपयोग करू नये. दुसरा आहे पर्शियन ब्ल्यू. याचा उपयोग फायलिंग किंवा मशीनिंग करून फिनिश केलेल्या सरफेसवर याचा वापर करतात. पर्शियन ब्ल्यूमुळे केलेली मार्किंग अत्यंत स्पष्ट दिसतात, परंतु ते वाळण्यासाठी थोडा वेळ लागतो. तिसरा आहे कॉपर सल्फेट. पाण्यात कॉपर सल्फेट व नायट्रिक ॲसिडचे काही थेंब टाकून ते तयार करतात. याचा उपयोग फायलिंग अथवा मशीनिंग करून फिनिशिंग केलेल्या सरफेसवर याचा वापर करतात, परंतु कॉपर सल्फेट हे विषारी असल्यामुळे काळजीपूर्वक वापरावे. काम झाल्यानंतर हात स्वच्छ धुवावे. चौथा आहे सेल्युलोज लॅकर. हे व्यापारीदृष्ट्या मिळणारे आखणी माध्यम आहे. हे वेगवेगळ्या रंगात मिळते व लवकर कोरडे होते. अशा पद्धतीने मार्किंग मीडियाचे एकूण 4 प्रकार आहेत. मित्रांनो, मार्किंग मीडियाची निवड करताना सरफेस फिनिश व जॉबची ॲक्युरसी यावर अवलंबून असते. आता आपण बघणार आहोत मार्किंग. मित्रांनो, मार्किंग मीडिया केल्यानंतर जो प्रोसेस करायचा असतो त्याला मार्किंग म्हणतात. मार्किंग हे 2 पद्धतीने करतात. पहिली पद्धत आहे स्क्रायबर किंवा मार्किंग ब्लॉकने आणि दुसरी पद्धत आहे हाईट गेजच्या साहाय्याने. मित्रांनो, दिलेल्या ड्रॉईंगनुसार किंवा नमुन्यानुसार बारीक परंतु स्पष्ट रेषाने केलेल्या आखणीला मार्किंग म्हणतात. मार्किंगलाच मार्किंग ऑफ किंवा लेआउट म्हणतात. अशा पद्धतीने मार्किंग मीडिया आणि मार्किंग हा धडा इथे संपलेला आहे. मित्रांनो, मागील व्हिडिओ बघितले नसल्यास तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल मागील सर्व व्हिडिओ बघून घ्या आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.